नमस्कार, मी ऋषी देसाई. निबडक सुखवार्तामध्ये आपलं स्वागत. आज सुखवार्ताची सुरुवात पर्यावरणाच्या एका संस्कारानं. मुंबईतील एक शाळा शिक्षणाबरोबरच पर्यावरण रक्षणाचेही धडे देते. या शाळेनं शून्य कचरा हे लक्ष तर साध्य केलंच, पण एक पाऊल पुढे टाकत त्यामधूनही उपयोगी पडेल अशी निर्मिती केली आहे. पाहूया. बांद्रा पश्चिममधल्या पाली हिलवरच्या ऑक्झिलम कॉन्व्हेंट स्कूलमध्ये मुलींची ही धडपड सुरू आहे पर्यावरण वाचवण्यासाठी. प्लास्टिकच्या मोठ्या बाटल्यांमध्ये प्लास्टिकचा कचरा भरून त्यापासून बांधकामासाठी लागणारी वीट बनवली जाते. मातीपासून तयार होणाऱ्या तांबड्या विटा हातोडा मारला तर फुटून जातात, पण प्लास्टिक पासून तयार केलेली वीट फुटत नाही. प्लास्टिक नष्ट व्हायला बराच काळ लागतो, त्यामुळे प्रदूषण वाढतं. त्याऐवजी या मुलींनी निरुपयोगी प्लास्टिकचा सदुपयोग करत त्याची वीट बनवली आहे. या विटांचा उपयोग वर्सोवा बीचवर टॉयलेट बांधण्यासाठी केला जाणार आहे. या शाळेतल्या मुलींनी 4 वर्षांपूर्वी इको क्लबची स्थापना केली आहे, ज्या माध्यमातून शाळेत आणि शाळेबाहेरही पर्यावरण रक्षणाचे अनेक उपक्रम राबवले जातात. शाळेत निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती केली जाते. ओला कचरा कमी पडत असल्यानं अनेक विद्यार्थ्यांनी घरातला ओला कचराही शाळेत घेऊन येतात. यापासून निर्माण झालेलं खत शाळेतल्या बागकामासाठी वापरलं जातं. या शाळेत विविध पालेभाज्या फळभाज्याही घेतल्या जातात. हमने 4 साल से इको क्लब के लिए काम करना चालू किया है और ये इको क्लब में हमने बहुत सारी चीज़ें की है. जैसे कि एक चीज़ होती है कंपोस्टिंग, देन हम लोग हर महीने प्लास्टिक बैग्स जो है वो बहुत पाली पे बहुत यूज़ होती है, बिकॉज वहाँ पे पाली मार्केट्स है. तो हमारे स्कूल के बच्चे पेपर बैग्स बनाते हैं और हर हफ्ते जाके वो वेजिटेबल वेंडर्स होते हैं जो वहाँ पे बेचते हैं भाजी, उन लोगों को जाके दे के आते हैं. हमारी स्कूल ने हमको बहुत सिखाया है एनवायरनमेंट के बारे में. हम लोगों ने इको क्लब के लिए बहुत सी चीज़ें की है. प्लास्टिक के लिए तो हम लोग ने बताया आपको गार्डन बॉटल्स का, हम लोगों ने गार्डन बनाया, उसको यूज़ किया. मतलब हम लोग एक स्टूडेंट क्लास है जो 4 साल से काम करे. पर्यावरण रक्षणासाठी अनेक उपक्रम या शाळेतल्या इको क्लबच्या माध्यमातून राबवले जातात. घरातल्या जुन्या कपड्यांपासून कापडी पिशव्या तयार करून त्यांचं वाटप पाली हिल मार्केटमध्ये केलं जातं. विविध ठिकाणच्या पर्यावरण रॅलींमध्ये या शाळेचा इको क्लब सहभागी होतो. पालिकेनं सांगण्यापूर्वीच शाळेनं शून्य कचरा संकल्पना यशस्वी करून दाखवली आहे. या शाळेमध्ये ऑर्गॅनिक कंपोस्टिंगचं काम स्वतःहून शाळेतली मुलं करतात. इको ब्रिक्स म्हणजे इको विटा, ज्यांचा उपयोग वर्सोव्याला टॉयलेट बनवण्यासाठी सुद्धा केला जाणार आहे, म्हणून ऑक्झिमिलियम कॉन्व्हेंट शाळेचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. इको क्लब के बच्चे को ये सिखाया की कंपोस्टिंग कैसा करने का है, सो दॅट वी गेट रिड ऑफ दिस गार्बेज. वेन वी डिड दॅट, वी टोल्ड द प्रायमरी सेक्शन, फर्स्ट टू द फोर्थ, टू tear the papers, so they make it into small bits of paper jo hum logon ka composting mein kaam aaye. Aur eco ke ke bacche ghar se they bring wet waste, aur hum logon ka convent ka sisters jo hai wo bhi wet waste dete hain composting ke liye. With that compost we started a garden. शालेय शिक्षणाबरोबरच लहानपणीच पर्यावरण रक्षणाचा संस्कारही इथं रुजवला जातोय. इको क्लबच्या माध्यमातून ही शाळा पर्यावरण प्रेमींची पुढची पिढी घडवण्याचं काम करते. पर्यावरणाचं महत्त्व केवळ शिकवत न बसता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी या शाळेनं केली आहे. इको क्लबच्या माध्यमातून पर्यावरणाचं महत्त्व सांगणारी ही शाळा इतर शाळांसाठी नक्कीच एक रोल मॉडेल आहे. पुढे जनरल सिद्धेश कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.
सिंगापूरमध्ये नुकत्याच झालेल्या स्टँडर्ड चार्टर मॅरेथॉनमध्ये धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर मधल्या 5 आदिवासी विद्यार्थ्यांनी भाग घेतला. अनवाणी धावणारे हे खेळाडू आंतरराष्ट्रीय खेळाडूंबरोबर धावले. ज्या मुलांना काही महिन्यापूर्वी मॅरेथॉन म्हणजे काय हे माहीत देखील नव्हतं, त्या मुलांनी गेल्या 2 महिन्यात सराव करून थेट जगभरातल्या खेळाडूंशी स्पर्धा केली. नारायण पावरा या खेळाडूनं 10 किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेत 14 ते 19 वयोगटात चक्क पहिला क्रमांक पटकावलाय, तर जगन पावरानं दुसरा क्रमांक. जवळपास 50,000 ते 60,000 खेळाडूंच्या या गर्दीत नेमकं कसं धावायचं याचं तांत्रिक शिक्षणही या आदिवासी खेळाडूंना नव्हतं, पण तरीही त्यांनी संधीचं सोनं केलंय. सोमनाथ पावरा हा खेळाडू तर चक्क 21 किलोमीटर ऐवजी चुकून 42 किलोमीटरच्या स्पर्धेत गेला आणि बेशुद्ध पडला, पण तरीही त्यानं 42 किलोमीटरची धाव पूर्ण केली. अशी संधी जर अजून मिळाली मॅडम आम्हाला, हे अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल आणि नवीन सिटी सर, अजून संधी जर भेटली तर 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन म्हणजे हे ते केनिया फ्रॉन्स जे आहे ते त्यांना अजून आम्ही 21 किलोमीटरचे जे आमचे भारतामध्ये आदिवासी विभागात राहतात ते त्यांना त्यांचं आमचं पॉवर त्यांना दाखवू शकतो. 14 ते 19 वयोगटातल्या स्पर्धेत चेतनानं 5वा क्रमांक मिळवलाय तर अश्विनीनं 6वा. या आदिवासी मुली जिथं राहतात तिथून शाळेत जाण्यासाठी साधी सरकारी वाहतूक व्यवस्थाही नाही. सायकलने प्रवास करून या मुली शिरपूर एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत शिक्षण घेत धावण्यासाठी विशेष प्रशिक्षण घेत आहेत. रनिंग म्हणजे काय असते हे मला माहीत नव्हतं, फक्त मजा म्हणून पळायचं असं, पण जिंकण्यासाठी काहीतरी करण्यासाठी रनिंग काय असतं हे आमच्या सरांनी आम्हाला शिकवलं आणि त्यामुळे आम्ही आज म्हणजे कधी 1 किलोमीटर पण पळालो नव्हतो असं विशेष वाटायचं आम्हाला. जेव्हा 10 किलोमीटर पळायला सुरुवात केली तेव्हा वाटायचं की काय पळू नाही होणार, पण आमच्या सरांचे पॉझिटिव्ह विचार नेहमी आम्हाला पुढे घेत गेले आणि आम्ही 10 किलोमीटर कशा प्रकारे कम्प्लीट करून घेतलं हे सुद्धा आम्हाला समजलं नाही. आमच्या भागात म्हणजे स्पोर्टकडे दुर्लक्ष होतं जास्त प्रमाणात आणि फॅमिलीही सपोर्टिव्ह नसते, पण माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केला ही खूप माझ्यासाठी तरी आनंदाची गोष्ट आहे. आणि आमच्याकडे सुविधा फार कमी आहेत, पण SESने ज्या सुविधा प्रोव्हाइड केल्या त्या सुविधांपासून आम्हाला खूप लाभ झाला. आदिवासी मुलामुलींमधली ही ताकद शिरपूर एज्युकेशन सोसायटीने ओळखली आहे. शिरपूरमध्ये या मुलांसाठी विशेष सुविधा आणि प्रशिक्षण दिलं जात आहे. ये बिगनिंग है ट्राइबल स्पोर्ट्स का. इनमें जो मैंने डेडिकेशन कन्विक्शन एंड इनमें जो सब चीज़ देखा हूँ मैं, यू कैन नॉट इमेजिन. मैं आपको आज बता रहा हूँ, यू जस्ट वेट एंड वॉच. ये अमेरिकन्स, ये यूरोपियंस बाकी कंट्री को ये हैंड्स डाउन बीट करेंगे. कल इनका कंपटीशन रहेगा दोस्त केनियंस एंड नाइजीरियन के साथ. They're top of the line. इनको वही हिसाब से हम अभी तैयार करेंगे. ही आदिवासी मुलं इतरांच्या तुलनेत निसर्गाच्या अगदी जवळ आहेत, त्यामुळे त्यांच्यात भरपूर ऊर्जा आहे. धावणं, बाण मारणं, कबड्डी खेळणं या खेळांमध्ये त्यांना संधी आणि योग्य दिशा मिळाली तर अनेक गुणवान खेळाडू घडू शकतील. दीपाली जगताप पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया. आणि आता बातमी एका भन्नाट शोधाची. कार चालवण्यासाठी ना पेट्रोल लागेल, ना डिझेल, ना CNG, तरीही तुमची कार धावेल. कुणी केला आहे चमत्कार पाहूया. ही गाडी पेट्रोलवर चालत नाही, ही गाडी डिझेलवर चालत नाही, ही गाडी CNG वरही चालत नाही, तरीही ही गाडी चालते. ही गाडी चालते चक्क सौर ऊर्जेवर. ही भन्नाट कामगिरी केली आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या संगमनेरच्या 4 रँचोजनी. अमृत वाहिनी कॉलेजच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागात शिकणाऱ्या आदित्य डोंगरे, निळकंठ भागवत, तृप्ती डोंगरे आणि मानसी घुले यांनी एक जुनी मारुती 800 घेतली, गाडीचं पेट्रोल इंजिन काढून टाकलं, त्या ठिकाणी 4 बॅटरीज लावल्या, छतावर 100 वॅट 48 व्होल्टचे 4 पॅनल्स बसवले.
सौर ऊर्जेवर ह्या बॅटरीज चार्ज करत ही गाडी 1000 वॅटच्या डीसी मोटरने 300 RPM पॉवर तयार करते. गाडी ताशी 40 किलोमीटरच्या वेगाने चालते. एकदा का गाडीची बॅटरी चार्ज झाली की 70 किलोमीटरचा प्रवास ती सहज करते असा दावा केलाय ह्या विद्यार्थ्यांनी. जो डिफरन्शियल आम्ही मेड केलेला आहे तो कॉलेजच्या वर्कशॉपमध्ये मेड केला, तो 55 इंचीचा डिफरन्शियल आहे. त्यात 1:4 रेशो आहे. अशा पद्धतीने काही मटेरियल आम्ही आउटडोर इनडोर दिल्लीवरून मागवलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही ही कार तयार केली. ती कार इको फ्रेंडली तयार केलेली आहे. या गाडीत एक नवा गिअर बॉक्सही बसवण्यात आलाय. ही गाडी सौर ऊर्जेवर चालवण्यासाठी विद्यार्थ्यांना 1 लाखांचा खर्च आला. या प्रकल्पासाठी प्राध्यापक ईश्वर फाफाळे यांनी बरीच मदत केली. हे सोलर पॅनल आपण साधारण आपल्याला बॅटरी जर पूर्ण चार्ज करायची असेल तर सर्वसाधारण आपल्याला 8 ते 10 तास लागतात. परंतु फ्युचर मॉडिफिकेशनमध्ये आपण हे जर 300-350 वॅटचे सोलर पॅनल लावले तर हार्डली 2 ते 3 तासामध्ये आपली बॅटरी पूर्ण चार्ज होईल. आणि ही गाडी तयार करताना आपण एक कन्व्हेन्शनल मॉडेल वापरलंय, मारुती 800चं. सध्या सगळीकडेच प्रदूषण प्रचंड वाढलंय. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या भन्नाट कारमुळे प्रदूषण कमी होणार आहे, इंधनाची बचतही होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पैसाही वाचणार आहे. प्रशांत शर्मा सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, शिर्डी. प्रवासानिमित्त मुंबई एअरपोर्टवर गेला तर तिथे 3 पाहुणे तुमची वाट बघत असतात. तुमच्या मत्तीसाठी हे तिघेजण तैनात असतात. तुमचा प्रवास सुखाचा हो यासाठीच हे सगळं प्रयोजन. पाहूया आहेत तरी कोण हे. मफिन, एंजल, कोको. मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टवर हे तिघे तुमच्या दिमतीसाठी सज्ज असतात. या तिघांवरही एअरपोर्ट प्रशासनानं एक वेगळी जबाबदारी दिली आहे. तुमच्या विमानाला उशीर झाला असेल, तुम्ही कुठल्या तरी टेन्शनमध्ये असाल, थकला असाल किंवा अगदी तुम्हाला विमानात बसण्याची भीती वाटत असेल, तरी हे तुमची मदत करतात. त्यांच्याशी खेळला, त्यांना कुरवाळलात तर तुमचा ताण हलका होऊ शकतो. विशेष म्हणजे या तीनही कुत्र्यांना त्यासाठीच विशेष प्रशिक्षण देण्यात आलंय. या तिघांनाही घेऊन तुम्ही काही काळ एअरपोर्टवर फिरू शकता, त्यांच्याबरोबर सेल्फी काढू शकता. डॉग थेरपी किंवा श्वान थेरपी नावानं हा सगळा कारभार ओळखला जातो. या कुत्र्यांमध्ये तुमचा ताण घालवण्याचं सामर्थ्य आहे असा एअरपोर्ट प्रशासनाचा दावा आहे. या डॉग थेरपीसाठी तुम्हाला पैसे खर्च करावे लागत नाहीत. This is a great way to de-stress, I think, and bahut bahut acha idea hai to have dogs at the airport. I think hamare hote hue hi 4 log yahan aake dogs ke sath khel ke chale gaye, and so matlab this is absolutely working. I think brilliant idea, brilliant initiative. Bahut bahut acha lag raha hai. I am a pet lover. Main bahut acha laga in-law se milke. It made up my day. To acha laga aaj ka din in-law se milke, acha laga. It's very nice to see. It's unexpected. It's the first time I've seen something like this and it's very nice. या कुत्र्यांना स्पर्श केला तर माणसाच्या शरीरात रासायनिक बदल होतात. याबाबत हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि व्हर्जिनिया कॉमनवेल्थ युनिव्हर्सिटी मध्ये अभ्यास करण्यात आलाय. त्यानंतर ही श्वान थेरपी विकसित करण्यात आली आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे 3 दिवस हे श्वान सेवेत सज्ज असतात. क्या बताएंगे कि कैसे ये यहाँ पे जो डॉगीज है उनको क्या ये करते हैं यहाँ पे? बेसिकली हम लोगों को एयरपोर्ट वालों ने हायर करा है और ये डॉगीज यहाँ पे लोगों को डिस्ट्रेस करने के लिए है. काफ़ी लोगों को फ्लाइट में चढ़ने से पहले एंग्जाइटी होती है, पैनिक अटैक्स पड़ते हैं या फिर फ्लाइट डिलेज की वजह से टेंशन में आ जाते हैं लोग. तो डॉग्स के साथ टाइम स्पेंड करने से आपके हमारी बॉडी में कुछ चेंजेस आते हैं, एंडोर्फिन, सेरोटोनिन, डोपामाइन, जो बॉडी को काम डाउन करते हैं. इसलिए हमारे पास ये 3 डॉग्स हैं, एंजल, कोको एंड मफिन, जो राइट आफ्टर सिक्योरिटी होल्ड इंफॉर्मेशन डेस्क के पास आपको मिलेंगे. आपको कोई भी प्रॉब्लम है आप उनसे बैठो, मिलो, खेलो,
फिर थोड़ी देर बाद हम लोग आगे जाते हैं डिपार्चर गेट्स पे, एंड वहाँ पे भी आप डॉग्स के साथ टाइम स्पेंड करते हो, और हम लोग ये बोल सकते हैं आपकी फ्लाइट जर्नी अच्छी जाएगी, आप खुश जाओगे घर। क्या बताएंगे? यहाँ पे पैसेंजर्स के लिए कोई चार्ज नहीं है, मतलब ऑलरेडी लोगों के दिमाग में इतनी टेंशन होती है कुछ कुछ के कि फ्लाइट है, डर लगता है किसी को, तो हम उनसे तो चार्ज नहीं लेते हैं उनको, बस हम इनको घुमाते हैं यहाँ पे, और ये वो वाले डॉग्स हैं जिनको लोगों को मिलने से बहुत अच्छा लगता है। विमानाला उशीर झाला म्हणून चिडचिड होते, कधीतरी प्रवासाचा ताण येतो, अशा परिस्थितीत ज्याला स्ट्रेस बस्टर्स अर्थात ताण हलका करणारी साधनं म्हणून या डॉग थेरपीचा अनुभव घ्यायला नक्कीच हरकत नाही। त्यासाठीच मफिन, एंजल आणि कोको तत्पर आहेत। प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई। तळोजा जेलमध्ये एक रंगला सोहळा, या सोहळ्यानं सगळ्यांचेच डोळे पाणावले। हा एक दिवसाचा जेलमधल्या कैद्यांसाठी नवी ऊर्जा, नवी प्रेरणा देणारा ठरला सोहळा। तळोजा जेलमध्ये रंगलेला हा सुख सोहळा किती कौतुक करू आणि किती नको असं सगळ्यांनाच झालं होतं। निमित्त होतं कैद्यांसाठी आयोजित केलेल्या त्यांच्या कुटुंबियांच्या गळाभेट कार्यक्रमाचं। वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगत असलेले कैदी कित्येक महिन्यांनी बायका मुलांना भेटले, कुणी लेकरा बाळांना भरवलं तर कुणी मुलांबरोबर खेळत बसलं, कुणी चिमण्या बाळाला पहिल्यांदाच हातात घेतलं होतं तर कुणी सरळ अश्रूंना वाट मोकळी करून दिली। कैदी आणि त्यांचे लहान मुलं यांची प्रत्यक्ष भेट देऊन त्यांचा तो जिवाळा आहे त्याचं ते वाढवायचं, कारण ते मुलांना माहिती नसतं की माझं वडील जेलमध्ये आहे, पण ते भेटू काय शकत नाहीत हे त्यांना कळत नाही, कारण ते बंद आहेत पण ते मुलांना कळत नाही, म्हणून त्या मुलांच्या मनातून ह्या गोष्टी काढण्यासाठी आम्ही डायरेक्ट त्यांचे मुलं आणि बंदी यांची मुलाखत डायरेक्ट घडून येतो, आणि आम्ही त्याला ते गळा भेट हे नाव देण्यात आलेले आहे। बाबांना विलगलेल्या मुलांनी शाळेतल्या गमती जमती सांगितल्या, बायकोनं संसारातल्या चार गोष्टी सांगितल्या, तो क्षण साठवून ठेवण्याचा सगळ्यांचाच प्रयत्न होता। असं एवढं चांगलं म्हणजे वाटते आता की, आणि मला विचारलं होता असं की होईल, म्हणजे माझे घरचे बहुतेक आतमध्ये पोराला घेऊन येतील आणि भेटतील, पण ते आता असं घडल्याबद्दल मला लय चांगलं वाटतं, लय अभिमान आहे मला, कारण मी भेटू शकलो माझ्या घरच्यांना, माझ्या पोराला। मला 26 तारखेला लास्ट मंथच्या 26 तारखेला 4 महिने संपलेत, 5वा महिना रनिंग आहे। खूप आनंद वाटते आणि खूप चांगला वाटते, जे शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही। आज बरं वाटलं भेटून, भावाला बघितला नव्हता महिना झालेला, आज खूप आनंद झाला त्याला। कैदी असला तरी तो माणूसच, भावभावना त्यालाही चुकल्या नाहीत। गळाभेटीच्या या सोहळ्यानं कदाचित या कैद्यांना एक प्रकारे उभारीच मिळाली असेल पुढच्या आयुष्यात चांगलं वागण्याची। स्वाती नाईक सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, नवी मुंबई। सुखवार्ताचा निरोप घेताना प्रार्थना विश्वकल्याणाची। किती रंजले गांजले या जगात, अज्ञान मात्रे शिणले जनात, अशा लेकरांना तुझ्या समस्ता